हे करंड आणि सुपले वगैरे होते बघा. पुढे पण 30 दुकानं असत दिसतात ती. भरपूर व्हरायटीज आणि स्वस्त. सफेद कांदे औषधी असतात, शक्यतो बऱ्याच बाजारांमध्ये मिळत नाही. आणि त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे मसाले होते बघा. तिकडे हळद हा, गरम मसालो हा, मच्छी मसालो, चिकन मसालो. इकडे लोखंडी हत्यारा पण इली आहे ते बघा. या साईडची जी आहे ना उजव्या बाजूची ती 150 रुपये आणि कोयतो जो दिसता ना तो 250 रुपया. पण ही पाट्याची नाही, ती लोखंडी आहे सगळे हत्यारा खाली दिसतात ती. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. अक्षय नेरुरकर. तर मित्रांनो, आज कोकणातलो बाजार तुमका मी दाखवचं नाही. आज मी तुमका मुंबईतलो बाजार दाखवलेला आहे. कोकणातील बाजार तुम्ही भरपूर बघितलास आणि आता तुम्ही गेल्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकला असतालास की कोस्टल राईड सध्या चालू आहे आमची, लकी दादाची आणि माझी. तर त्यासाठी आम्ही आता इलो मुंबईमध्ये. लकी दादा त्याच्या कामासाठी गेलो आणि माझ्याकडे आज सोमवार फ्री होतो, त्याच्यामुळे म्हटलं कुठचा बाजार दाखवूया. तर आज मालाडचा बाजार हा. दर सोमवारी मालाडचा बाजार असता आणि आज मी स्टेशनकडनं जवळजवळ 1.5 किलोमीटरच्या अंतरावर इलं आहे. आणि रिक्षावाल्यांका जर विचारलं मी तर रिक्षावाले 80 रुपये सांगू लागले. त्याच्यामुळे मी मॅप लावले आणि चलत दिलं आहे. तर सोमवारचा बाजार मालाडचा असता आणि मालाडच्या बाजारात काय काय नवीन बघूक मिळतं ह्या तुमका मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतलं आहे. नक्कीच व्हिडिओ तुमका मी बाजार तुमका मी एक्सप्लोर करून दाखवीन. फक्त तुम्ही जर कोण नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर कुठच्या तरी एका टोकाक असाय मी आणि ज्या टोकाक असाय ना त्या टोकाक सगळीकडे कपड्याचीच दुकानं आधी बघा. जवळजवळ रस्त्यावर म्हणजे तुम्ही बघितलास ना तर फक्त माणसं आणि कपडेच दिसतात. बाकी हे भाजीची दुकानं वगैरे दिसत नाही. ती तुम्ही समोर बघता असे बघा. तर यासाठी पण कपड्याचीच दुकानं आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, आता 10 वाजलेत आणि नुकते व्यापारी आता येतात. मी तर मगाशी इलं तेव्हा मला असं वाटलं की मी बहुतेक लेट इलं आहे, बाजारांचं उलागलो असतो. पण तसा नाही. आता कोण येतात आणि दुकानं लावतात म्हणजे नक्कीच संध्याकाळपर्यंत बाजार असतो. तर ही बघा सगळीकडे ना कपड्याचीच दुकानं आहेत. पुढेपर्यंत मी तिकडनं या साईडला इलं आहे तर तिथपर्यंत सगळी कपड्याचीच दुकानं आहेत. प्रत्येक प्रकारचे तुमका व्हरायटीज बघूक मिळतले. छोटे छोट्यांचे फ्रॉक असत, शर्ट असत, पॅन्ट असत, जीन्स असत, शॉर्ट्स असत. हे बघा इकडे ठेवलेले टी शर्ट असत, ट्रॅक पॅन्ट असत. असे वेगवेगळे ना प्रत्येकाकडे व्हरायटीज आहेत. म्हणजे एकाकडे ट्रॅक पॅन्ट तर सगळे त्याच्याकडे ट्रॅक पॅन्टची व्हरायटी, टी शर्ट तर टी शर्टच्या व्हरायटी, अशी सगळी कपड्याची दुकानं आली बघा. त्या बाजूक पण कपड्याची दुकानं आहेत सगळी. ही समोर पण कपड्याची दुकानं आली बघा. त्यासाठी चिनी मातीची भांडी आहे बघा सगळी. वेगवेगळ्या प्रकारचे कप वगैरे. काय कसे आहे ते रेट? 100 हे किती? 100ला 6. ही सगळी चिनी मातीची भांडी आहे बघा. कप आहेत सगळे वेगवेगळे. तर इकडे फणस कापो बघितलंय मी. कुठून आणला भाई? वाशी. तर यासाठी कापे घरे आहे ते बघा ठेवलेले. किती काय रेट आहे? 60ला पाव आणि 100 रुपयाचे अर्धा किलो. समोर एक दुकान आहे पाटला देवी डेअरी फार्म. तिथपर्यंत सगळी कपड्याचीच दुकानं मागे आणि पुढच्या बाजूक नंतर मग ही दुसरी दुकानं चालू होतली ती बघा. त्यासाठी झाडू वगैरे ठेवले ते सुद्धा बघूया. या साईडीक पण बाजार हा. सगळे बघूया आपण. इकडे लोखंडी हत्यारा पण इली आहे ते बघा. या साईडची जी आहे ना उजव्या बाजूची ती 150 रुपये आणि कोयतो जो दिसता ना तो 250 रुपया. पण ही पाट्याची नाही, ती लोखंडी आहे सगळे हत्यारा खाली दिसतात ती. यासाठी सगळे मसाल्याचे पदार्थ आहेत बघा समोर. त्या बाजूक सगळे ड्रायफ्रूट्स आहेत आणि या बाजूक पण मसाल्याचेच पदार्थ आहेत सगळे. मिरची सुद्धा आहे यांच्याकडे. महत्त्वाचं म्हणजे काय मित्रांनो माहिती आहे, इकडे जर रेट विचारू गेलो ना तर हिंदीमध्ये बोलतात. तर काकांच्या या पोशाखावरनंच वाटतं काका आपले मराठी माणूसच असत. आणि त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे मसाले आहेत बघा. तिकडे हळद हा, गरम मसालो हा, मच्छी मसालो, चिकन मसालो, त्यानंतर धने तिकडे बडीशेप हा, मोहरी हा, असे वेगवेगळ्या प्रकारचे आयटम होते बघा इकडे. थोडं पुढे गेल्यानंतर आत्ता भाजीची दुकानं चालू झाली होती बघा. या साईडला
आणि आतमधल्या रोडला पण सगळी भाजीचीच दुकानं आहेत. तर बघून घेऊया आपण कुठची भाजी आहे ती. तर हे सुद्धा आपले काका, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची बघा हिरवीगार भाजी आहे. ही भाजी कसली आहे मला माहीत नाही, पण ही भाजी आहे ना पालक, चवळी, लाल माठ, त्याच्यानंतर मुळ्याची आहे, ही कांदा पात असा, इकडे कोथिंबीर असा, इकडे मिरची, आला, लिंबू असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. पण हिरवीगार आहे बघा, मस्त वाटतं दुकान बघून. मित्रांनो ह्या बाजूक पण बघा मस्त मस्त भाजी बघूक मिळतं आपल्या, जशी आपण हीच मालवणच्या बाजारामध्ये बघितलेलं. तिकडे ते कॉर्नफ्लॉवर ते म्हणजे काय म्हणतात ते का स्वीट कॉर्न, त्याच्यानंतर हे वेगवेगळ्या प्रकारचे इकडे भाजी आहेत, ती अळंबी आहे ती. त्याच्यानंतर तिकडे आंबे असतात वेगळे, खूप वेगवेगळ्या प्रकारचे ते बघा भाजी आहे. तर काकांच्या दुकानामध्ये येईल आहे मी, आणि काकांकडे मोड काढलेले धान्य आहेत. आणि एक गंमत म्हणजे अशी की काकांचं नाव पण नेरकर आहे. माझं आडनाव नेरुरकर आणि काकांचं नाव नेरकर आहे, त्यामुळे काका पण कोकणातलेच असतील 100%. आणि काकांकडे बऱ्याच प्रकारचे, इकडे एक 9-10 प्रकारचे वेगवेगळे कडधान्य आहेत हे बघा मोड काढलेले. इकडे मूग असत, त्यानंतर इकडे चणे असत, इकडे छोले चणे, वाटाणे, इकडे काळे वाटाणे, तिकडे मूग, तिकडे पावटे ते वाली, असे वेगवेगळे होते बघा. तर सफेद कांद्यांची माळ आहे बघा, 150 रुपये फक्त, जवळजवळ 2.5 किलो येतात यामध्ये. सफेद कांदे औषधी असतात, शक्यतो बऱ्याच बाजारांमध्ये मिळत नाही. तर मित्रांनो चहाची पात पण असं आपल्या ताईंकडे, जी 10 रुपये फक्त. ह्याची चहा एकदा तुम्ही नक्कीच करून बघा, भारी लागतं. मित्रांनो परुळ्याच्या बाजारात आणि मालवणच्या बाजारात आपण जसे वेगवेगळे तुमका गल्ली बघितलं की एका गल्लीत वेगळे दुकानं, दुसऱ्या गल्लीत वेगळी दुकानं, असे जे वेगवेगळे हा केलेले आहेत, तसेच इकडे तुमका मालाडच्या बाजारमध्ये बघू मिळतात. ह्या बाजूक सगळी बघा भाजीचीच दुकानं आपल्याला दिसतात, जी दिसतात ती दोन्ही बाजू. तसं मगाशी गेलेलं त्यासाठी कपड्याचीच दुकानं होती. आता बाकीचे जे इतर वस्तू आहेत ना ते तिसऱ्या गल्लीत, म्हणजे इथून आता आपण बाहेर पडल्यानंतर समोरच्या गल्लीमध्येच आपल्याला जाऊ काय मग ते बाकीच्या वस्तू तुमका दिसतलेत. तर इकडे मित्रांनो बांबूच्या काठीपासून हे वेगवेगळे हे बघा करंट बनवलेले आहेत, जे 100 रुपये, 30 रुपये छोटे, हे 50 रुपये आहेत, ते मोठे 100 रुपये आहेत. यासाठी एक सुपा पण आहेत 100 रुपये आहेत. आणि हे झाडू जे आहेत ना हे 25 रुपये ते बघा, हे 25 रुपये. इकडे 20 रुपये आहेत, स्वस्त आहेत एकदम झाडू हे हिराचे, 20 रुपये. त्यानंतर तिकडे ते किती रुपये बोलले, 50 रुपये. काकी मराठी बोलता म्हणजे मराठीच असतील या नक्कीच. हे बघा मगाशी बोललंय तसंच. आता झाडूची दुकानं तिकडे स्टार्ट झाली, इकडे सगळीकडे झाडूचीच दुकानं होती बघा. हे करंट आणि सुपले वगैरे होते बघा. पुढे पण 30 दुकानं असत ती दिसतात, ती भरपूर व्हरायटीज आणि स्वस्त, खूप स्वस्त. 20 रुपये म्हणजे कायच नाही याच्यात, 25 रुपये म्हणजे. इकडे समोर बघा प्लॅस्टिकची दुकानं दिसतात, पण ही बाजारांमध्ये इलेली नाहीत, ही कायमची इकडे असणारी दुकानं आहेत फिक्स बाजारपेठेमध्ये.
मित्रांनो, आपल्या मराठी माणसांच्या मुंबईमध्ये, मराठी माणसांच्याच वस्तीमध्ये, मालाडमध्ये मी हो बाजार शूट करण्याचं एकमेव कारण होता की माका मराठी व्यापारी किती होते ह्या बघूचा होता. आणि ह्या आपल्या पूर्ण बाजारपेठेत म्हणजे ही जी आठवडा बाजार होती त्यामध्ये मला 4-5च आपले मराठी लोक दिसले, मराठी बोलणारे, ज्यांच्यासोबत मराठीमध्ये बोलत होते ना त्यांना धड मी काय बोलतं या समजतसुद्धा नव्हता मराठी. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढंच की माका ह्याच्यावर वाद घालूचो नाही. सांगण्याचा उद्देश फक्त एवढंच की बाहेरून येणारे लोक काय करतात आपल्या मुंबईमध्ये ह्या बघा तुम्ही. त्यामुळे आपल्या मराठी माणसांसुद्धा त्याचा नक्कीच विचार करू करू. छोटे मोठे बिझनेस करा, छोटे मोठे धंदे करा, काहीही करा, भाजीचं दुकान घाला किंवा काहीही करा, पण निदान सुरुवात तरी पहिली करा. एवढाच माझा सांगण्याचा उद्देश आहे. तुमका जो छोटंसं शॉर्टमध्ये जो मी व्हिडिओ दाखवलं आहे मालाडचो तो तुमका कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळाल. आपल्या इंस्टाग्रामवर पण पेज असेल कोंद्रे हो नावाचा, त्याका पण तुम्ही नक्कीच फॉलो करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारपेठेमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.